नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते। आज आपण मँगो आईस केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत। प्रथम आपण केकचं बॅटर बनवून घेऊया। त्यासाठी मी 2/3 कपच्या मापाने 2 कप रेडीमेड व्हॅनिला प्रीमिक्स घेत आहे। तुम्हाला जर होममेड व्हॅनिला प्रीमिक्स बनवायचं असेल तर त्याचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। यामध्ये 1/4 मेजरिंग कप वापरून 1.5 कप पाणी घालून घेऊया। यामध्ये 2 चमचे म्हणजे 10 मिली तेल घालून घेऊ। आता आपलं व्हॅनिला केक बॅटर तयार आहे। इथे मी अर्धा किलोचा केक टीन घेतला आहे। तो आतून तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घेऊया। टीनच्या आकाराचा कापून घेतलेला बटर पेपर टीन मध्ये ठेवून पुन्हा एकदा तेलाने ग्रीस करून घेऊया। आता आपण बनवलेले केकचे बॅटर टीन मध्ये ओतून आपल्याला अशा प्रकारे हा टीन 3 ते 4 वेळा टॅप करून घ्यायचा आहे। इथे मी एक मोठे भांडे 5 मिनिटे लो फ्लेम वरती प्रीहीट करण्यासाठी ठेवले होते। यामध्ये एक स्टँड ठेवला आहे। आपल्याला हा केक टीन या भांड्यामध्ये ठेवून 25 ते 30 मिनिटे लो फ्लेम वरती हा केक बेक करून घ्यायचा आहे। आता आपण टूथपिकने केकच्या मध्यात चेक करूया। टूथपिक क्लीन निघाली म्हणजे आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे। केक पूर्ण गार झाल्यानंतर सुरीने केकच्या कडा मोकळ्या करून केक डिमोल्ड करूया। प्रथम आपण केकचा वरचा फुगीर भाग कट करूया। आपण या केकचे 3 लेयर कट करून घेणार आहोत। त्यासाठी सुरीने प्रथम मार्किंग करूया। नंतर त्या मार्किंग मध्ये अशा पद्धतीने दोरा अडकवून तो दोरा एकमेकाच्या विरुद्ध दिशेस खेचावा म्हणजे केकचे लेयर व्यवस्थित कट होतात। इथे केकचे तिन्ही लेयर कट करून झाले आहेत। इथे मी 1 कप पातळ आणि थंड व्हिपिंग क्रीम घेत आहे। ती प्रथम आपण बीट करून घेऊया। अशा प्रकारे व्हिपिंग क्रीमला टोक आला आहे म्हणजे क्रीम व्यवस्थित बीट झाला आहे। इथे मी 2 हापूस आंबे आणि 4 चमचे साखर हे मिश्रण 7 मिनिटे उकळून होममेड मँगो क्रश बनवून घेतला आहे। आता आपण 3 चमचे मँगो क्रश आणि अर्धी वाटी पाणी मिक्स करून मँगो सिरप तयार करून घेऊ। इथे मी केकचा बेस घेतला आहे। त्यावर थोडं बीट केलेलं व्हिपिंग क्रीम लावून त्यावरती केकचा कट केलेला सर्वात खालचा लेयर ठेवू। आता हा लेयर मँगो सिरपने सोक करून घेऊया। प्रत्येक लेयर मँगो सिरपने व्यवस्थित सोक करावा म्हणजे केक खाताना टेस्टला खूप छान लागतो। बीट केलेलं व्हिपिंग क्रीम पाइपिंग बॅग मध्ये भरून अशा पद्धतीने ह्या लेयरला क्रीम लावून घेऊया। हे क्रीम पॅलेट नाईफच्या साहाय्याने पसरवून घेऊ। आता यावरती केकचा मधला लेयर व्यवस्थित ठेवून पहिल्याप्रमाणेच मँगो सिरपने सोक करून घेऊ। दुसऱ्या लेयरवर सुद्धा व्हिपिंग क्रीम लावून ते स्क्रॅपरने पसरवून घेऊ।
आता यावरती तिसरा म्हणजे सर्वात वरचा कट केलेला केकचा लेयर उलटा ठेवायचा आहे। इथे सेम प्रोसिजरने हा लेयर मँगो सिरपने सोक करून घेऊया। आता आपण पूर्ण केक या पद्धतीने क्रीमने कव्हर करून घेणार आहोत। आता हा केक आपण स्क्रॅपरच्या साहाय्याने प्रथम वरून लेवल करून घेऊया। आता हा स्क्रॅपर अशा पद्धतीने थोडासा तिरका पकडून केकच्या पूर्ण गोलाकार कडेला फिनिशिंग करून घेऊ। केकचं फिनिशिंग पूर्ण झाल्यानंतर झिगझॅग स्क्रॅपरचा वापर करून साइडला डिझाइन करून घेऊया। फिनिशिंग नंतर आपण आता केकचं डेकोरेशन करूया। त्यासाठी एका पाइपिंग बॅग मध्ये मँगो क्रश भरून या पद्धतीने केकच्या कडेने डिझाइन करून घेऊ। थोड्या व्हिपिंग क्रीम मध्ये ऑरेंज जेल कलर मिक्स करून स्टार नोझल वापरून इथे मी फुलं काढून घेत आहे। आता आपण नूर 7 या नोझलचा वापर करून केकची वरची आणि खालची बॉर्डर काढून घेऊया। पाइपिंग बॅगला थोडासा व्ही शेप कट देऊन आणि व्हिपिंग क्रीम मध्ये ग्रीन कलर मिक्स करून आपण इथे पानांचं डिझाइन काढून घेऊया। सर्वात शेवटी सिल्वर कलरचे डेकोरेटिव्ह शुगर बॉल्स वापरून इथे मी केक डेकोरेट करून घेत आहे। आजचा हा मँगो आईस केकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट मध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला सबस्क्राइब करायला विसरू नका।